भाऊजी आवाज येत बर चिदू ए चिदू ए ए ए नवरी नवली ए चिदू वरती घे खराब नको करू दे. कचरा साफ करतो का बेडवरचा नीट कर नीट. हे ठेव नेऊन ठेव हे. तिथं कोण बसला तू? चल इकडे चल ये इकडे चल चल बाळा चल ये. ओके हा यस ओके. चल बाबा आपल्या वांग्याला 2-3 निघते ना आणता का नको. बाय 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 सिद्धू. चला फिरायला. बाय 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 सिद्धू. काय करायचं हा काय म्हणतो काय नु. चल हा चला चल तात्याकडे जाऊन येऊ आपण. नळी उचलून फेकायला बसलाय. चल पुढं. हा तो तिकडे गेलाय ना त्याच्यामुळे तो कन्फ्युज झालाय कुठं जायचं आता. चल आपण गाई बघू. आजीच्या गाई बघ किती गाय यांच्याकडे बघ. जा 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 ना बाबा जा ना आजी आहे जा हाईक म्हण बर हाईक थिर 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 थिर. तुमच्या दिवसभर शाळा वळीन त्यो भगवंता ते शाळा वळायचे ना इकडं तेच वळायचं दिवसभर. मग हाईक हा किडकेच निघते ताई सगळे. टोमॅटो हा न्या हा टमाटा टोमॅटो चल बाय बाय करू आपण त्यांना. चल
येतो तू बाय बाय Bye bye. बाय बाय No no no. बाय बाय No no no. No ए नो नो पप्पी दे no no. हो हा ठीक आहे चालतं भाऊ सिद्धू बाय Bye. हा नाही मग बाय बाय Bye बाय बाय bye bye. तुम्ही जाऊ नका म्हणतो मी तर चाललोय तुला यायचंय का यायचंय का तुला ए पहिली ठेव रिक्षात चाललोय मी रिक्षात चाललोय ठेव पहिली नाही नाही येतो का तू हा त्याला पैसे दिले कुठे पडले असेल ते बघ नाही पैसे घातले खिशात वापस त्यांनी बापाकडे दिले अरे वा, वा, वा. 50 रुपये लगेच माझ्या हातात दिले त्याला माहिती ना कॅडबरी घ्यायला गेला का बाबा पैसे देतो पन्नास रुपये जमा करा हे काय 50 रुपये तुमचे माझ्या खिशात दिले त्यांनी नाही नाही तुम्ही त्याचं काहीतरी आणा बर साखर नका आणू साखर घाला सांगली दादा अरे याला म्हणलं साखर घेऊ आपण दुकान बंद झालते ना बिस्किट आणू बिस्किट आहे कॅडबरी घ्या लावण तू कॅडबरी घ्यायला लावेल बाय बाय ए पप्पी ए पप्पी दे पी दे पी दे ओ पी दे पी दे पी इकडे बघ पी हा हा कशी ए काळजी घ्या काम सांभाळून करा तिकडे जास्त पळू नका ठीक आहे ए बीटचा मान 2 माणसं गेली करेंट राहून बाय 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 कुठे गेलतात तुम्ही दोघं आम्ही गेलतो पार्सल आणायला आणि सिद्धू आला माझ्यासोबत त्याला पण कुरकुरे घेऊन दिले चिप्स घ्यावे लागले ना हा त्याला कॅडबरी पाहिजे होती पण कॅडबरी अवेलेबल नव्हती अर्र कॅडबरी होत्या त्याला डेअरी मिल आवडते हो म्हणून मग डेअरी मिल भेटली नाही त्यांना मी गुगल पे केलं 10 रुपीज परत रिटर्न घेतले आणि दुसऱ्या दुकानातून मग चिप्स घेतले शेवटी नाही भेटलीच नाही कॅडबरी मग सिद्धू थोडासा नाराज आहे त्याच्यामुळे अच्छा म्हणून रडगाणं आहे का दुसरी गोष्ट म्हणजे पार्सल होतं हे फ्री ऑफ कॉस्ट आलेले आहे आपल्याला काय आहे त्याच्यामध्ये एसबीआय चे पॉईंट जमा झाले माझे क्रेडिट कार्डचे हा 8,000 पॉईंट बापरे पॉईंट वरती 1,500 रुपयाची शॉपिंग झाली माझी अरे वा फ्री ऑफ कॉस्ट आणि ते माझ्या कामाचं पण आहे कारण मला ट्रेडिंगला काम येणार आहे हा का माऊस आहे आणि कीबोर्ड आहे वायरलेस वायरलेस वा चला मग खोलू याला हो याच्यामध्ये काय काय निघतंय ते एकच दोन घंटे. आणि आज बघितलं मी शाळेमध्ये आमच्या काळामध्ये 2 व्हीलर वर यायचे सर लोक प्रत्येकाकडे 4 व्हीलर आहे आता म्हणजे काळ बघ कसा बदलला आणि मुलं 2 व्हीलर वरती मुलं two wheeler वर यायला लागली. जवळपास जसं मॅक्सिमम पोर 2 व्हीलर स्कूटी वरती येत हो म्हणजे कमालीचा बदल झाला आम्ही हाफ पॅन्ट्री जायचो आणि त्या बारदाण्याची बॅग असायची आमची 10वी पर्यंत आता मुलं फुल पॅन्ट वेगवेगळ्या बॅग्स हा का काय तू काय हे थांब इकडं हे तिकडे ठेव नेक्स्ट लेवल आहे नेक्स्ट लेवल लेझर वाला आहे वाटत सिद्धूजावा लाईट वाला म्हणजे तो लेझर हे वाला काय? हे काय खूप छान दिसायला मस्त यार रेड कलर आला यार शी सिद्धूचे बाबा दोन्ही पण रेडच आले बटबटीत रेड कलर एकदम पण ते दाखवलं वेगळं इथं वेगळं आलंय ना हा तिथं एकदम मस्त कलर होता ब्लू कलर पाहते सिद्धू पाहता कसा वाटला मग तुम्हाला अनबॉक्सिंग आणि जाऊ दे ना फ्री ऑफ कॉस्ट आहे हा तेवढा आहे पैसे नाही गेले कलर पशी काय हा मंडळी आज आहे कोबीचे पराठे तर त्याची सगळी तयारी केली आहे त्या दिवशीचे माझे पराठे फसले होते म्हणून मी आता परत ट्राय करते तर आज बघूया कसे होत आहेत आणि मेन म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघितलंच आहे आमचा दिवस कसा गेला काय गेला काय काही गोष्टी